नमस्कार मित्रांनो, मी सुनील तांबे. सुन्याव्लॉग्स मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आलेलो आहे साताऱ्यामध्ये आणि साताऱ्यामध्ये नागेठाण नावाचं गाव आहे आणि तिथं गणपती बनवतात. तर आपण पाहूया ते गणपती कसे बनले जातात. मित्रांनो, हे आहेत नर्मदा गणेश आर्टचे ओनर. तर हे आपल्याला माहिती सांगणार आहेत की गणपती कसा तयार होतो. दादा, हे काय आहे? ही लाल माती, शाडू माती म्हणतो आपल्याला. माती दोन प्रकारमध्ये येते, ही लाल माती आणि एक पांढरी माती असते. बरं. आता आपण लाल मातीमध्ये काम करतो. बरं. ही माती आपण भिजवलेली आहे. ही माती जवळजवळ 8 ते 10 दिवस भिजवावी लागते. बरोबर. आणि नंतर ते पुढे प्रोसेसिंगला जाते. त्याची मशीन आहे पुढे माती बनवण्याची. ओके. मग आपण माती मशीन बंद काढल्यानंतर आपण हा मूर्ती बनवायचा छाप आहे मातीचा. बरं. त्या छापामध्ये माती आपण प्रेस करतो. प्रेस केल्यानंतर पूर्ण मूर्ती तयार होते. ती मूर्ती इथं येते इथं. बरं. आणि इथं त्या मूर्तीचं फिनिशिंग चालू होतं. मूर्ती साच्यामध्ये पूर्ण रूपाने निघत नाही. बरोबर. ही मूर्ती रफ मोड मध्ये. रफ मोडला क्लिअरनेस पण देण्याचं काम आपण करतो. तो क्लिअर झाल्यानंतर मूर्ती अशा प्रकारे तयार होते. ओके. इथून मूर्ती कुठे जाते? पुढे पेंटिंगला जाते. कुठे ते पेंटिंग? मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की खरंच बाप्पाच्या सुंदर अशा मूर्त्या इथं बनल्या जातात, त्या पण शाडू मातीच्या. तर आपण दादांना विचारूयात. दादा, तुम्ही किती वर्ष झाली हा बिझनेस करताय? बिझनेस करतोय त्याला मला 20-25 वर्ष झाली. साधारण एक मूर्ती बनायला किती वेळ लागतो? ही मूर्ती बनायला एक दिवस जातो. शाडू माती अख्खा एक दिवस जातो. एक दिवस जातो. किती कामगार आहेत आपल्याकडे काम करायला? 25 कामगार आहेत. 25 आहेत. म्हणजे ह्या बिझनेसद्वारे तुम्ही 25 जणांना एक रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आपल्या मूर्त्या सप्लाय होतात? मूर्ती आपली माझा पूर्ण सातारा जिल्हा आहे. पुणे आहे, मुंबई आहे, कर्नाटकला जातात काय मूर्ती. अच्छा, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर पण आपल्या मूर्त्या बाहेर जातात. पण जातात. मित्रांनो, तुम्हाला जर मूर्त्या ऑर्डर करायच्या जर असतील तर तुम्ही नक्कीच दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला होलसेलमध्ये मूर्त्या दिल्या जातील. तुम्ही इथे येऊ शकता, मूर्त्या पाहू शकता आणि ऑर्डर करू शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सुन्या व्लॉग्स या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.